नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लर्न विथ सोपान जाधवर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चालू करणार आहोत डिग्री पार्ट 3. यामध्ये आपण पाहणार आहोत सुपरलेटिव्ह डिग्रीचे कंपॅरेटिव्हमध्ये आणि पॉझिटिव्हमध्ये रूपांतर कसं करायचं. बिफोर आय स्टार्ट द टॉपिक आय रिक्वेस्ट यू प्लीज सबस्क्राईब माय चॅनल अँड यू विल गेट न्यू अँड न्यू व्हिडिओज. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो लगेच चॅनल सबस्क्राईब करा की जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. सुपरलेटिव्ह डिग्रीचे कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर कसं करायचं बघा. आता सुपरलेटिव्ह डिग्री जी आहे त्या सुपरलेटिव्ह डिग्रीचं कंपॅरेटिव्हमध्ये रूपांतर करत असताना काही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा जे वाक्य आहे बघा, आधी कंपॅरेटिव्ह करू आणि मग आपण पॉझिटिव्ह करू. पहिल्यांदा वाक्य आहे ते आपण वाक्य वाचूया. बघा, वाक्य असं आहे, द ताजमहल इज द ग्रेटेस्ट बिल्डिंग इन इंडिया. आता या वाक्यामध्ये हे वाक्य सुपरलेटिव्ह डिग्रीचं आहे. हे कशावरून कळतं तर विशेषणाच्या रूपावरून कळतं, ग्रेटेस्ट किंवा मोस्ट. तर या ठिकाणी द ग्रेटेस्ट असं विशेषण आलं आहे म्हणजे हे वाक्य काय आहे, सुपरलेटिव्ह डिग्रीचं आहे. आणि सुपरलेटिव्ह डिग्रीमध्ये एक गोष्ट अनेकांच्या बरोबर तुलना केलेली असते. काय म्हटलं बघा, द ताजमहल इज द ग्रेटेस्ट बिल्डिंग इन इंडिया. आता या ठिकाणी बिल्डिंग बरोबर एका बिल्डिंग, ताजमहल ह्या बिल्डिंगची तुलना अनेक बिल्डिंग बरोबर केलेली आहे. मग अशा वेळेला काय करायचं आहे तर पहिल्यांदा आपण कंपॅरेटिव्हमध्ये रूपांतर करत असताना विशेषण कुठं आहे ते ओळखा. विशेषण ओळखलं त्यानंतर द जे आहे ते काढून टाकायचं. हे द काढणार आहोत बघा. त्यानंतर विशेषणाचे कंपॅरेटिव्ह डिग्रीचे रूप बनवायचं आहे. आता ग्रेटेस्ट याचं कंपॅरेटिव्ह रूप काय असणार आहे तर याचं कंपॅरेटिव्ह मूळ रूप काय आहे, ग्रेट, आणि त्याला ER लावलं की ह्याचं काय झालं, कंपॅरेटिव्ह, ग्रेटर. आणि मग विशेषणानंतर दॅन एनी अदर हे शब्द ठेवायचे आणि आपलं वाक्य तयार होणार. चला वाक्य आपण लिहूया आहे असं. पहिल्यांदा बघा, द ताजमहल इज, द काढून टाकलं. विशेषणाचं मूळ रूप काय आहे ते आधी आपण लिहिलं, ग्रेट. त्याला आपण कंपॅरेटिव्ह फॉर्म जोडला, ER, ग्रेटर. द ताजमहल इज ग्रेटर. त्यानंतर दॅन एनी अदर, विशेषणानंतर दॅन एनी अदर. कंपॅरेटिव्ह रूप तयार केले की काय घ्यायचं, दॅन एनी अदर. दॅन एनी अदर. आणि राहिलेले पुढचे शब्द, बिल्डिंग इन इंडिया. बघा आता काय वाक्य तयार झालं, ताजमहल इज ग्रेटर दॅन एनी अदर बिल्डिंग इन इंडिया. हे जे वाक्य तयार झालं हे कंपॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य तयार झालं. कशाचं वाक्य तयार झालं, कंपॅरेटिव्ह डिग्रीचं वाक्य तयार झालं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, विशेषण ओळखायचं, द काढायचं, विशेषणाचं कंपॅरेटिव्ह रूप तयार करायचं आणि विशेषणानंतर महत्त्वाचं दॅन एनी अदर हे शब्द घ्यायचं. बाकीचे शब्द आहे तसं आपलं वाक्य तयार. चला आता हे झालं कंपॅरेटिव्हचं वाक्य. आता आपण पॉझिटिव्हचं वाक्य कसं तयार करायचं आपण हे बघणार आहोत. बघा, सुपरलेटिव्ह डिग्रीचं पॉझिटिव्ह कसं करायचं काय बघणार आहोत आपण. सुपरलेटिव्ह डिग्रीचं पॉझिटिव्ह कसं करायचं. आता आपण जे कंपॅरेटिव्ह तयार केलेलं आहे त्या कंपॅरेटिव्हच्या आधारे आपण काय करू, पॉझिटिव्हमध्ये रूपांतर करू. आता आपण पहिल्यांदा काय घेतलं होतं, दॅन एनी अदर घेतलं होतं. त्याच्याऐवजी आपण नो अदर घ्यायचं आणि वाक्याची सुरुवात करायची. त्यानंतर दॅन एनी अदर पुढील सर्व भाग घ्यायचा. त्यानंतर क्रियापद घ्यायचं. त्यानंतर ॲज म्हणजे मूळ विशेषण ठेवायचं आणि वाक्यातील सुरुवातीचे नाम शेवटी घ्यायचं. आता बघा, तुमच्यासमोर इथं वाक्य आहे, ताजमहल इज ग्रेटर दॅन एनी अदर बिल्डिंग इन इंडिया. सुरुवात आपण काय करू, हे जे दॅन एनी अदर आहे ह्याच्याऐवजी आपण नो अदर घेऊया. नो अदर, दॅन एनी अदर ऐवजी नो अदर. पुढचा भाग बिल्डिंग इन इंडिया आहे तो घेऊया. क्रियापद आहे इज ते घेऊया. विशेषण ॲजमध्ये ठेवूया, ॲज ग्रेट ॲज मूळ विशेषण ठेवायचं. बघा, ॲज ग्रेट ॲज आणि पहिलं जे नाम आहे ते द ताजमहल. द ताजमहल म्हणजे पॉझिटिव्हचं वाक्य कसं तयार झालं, नो अदर बिल्डिंग इन इंडिया इज ॲज ग्रेट ॲज ताजमहल, पॉझिटिव्ह डिग्री. अशा प्रकारे पहिल्यांदा तुम्ही सुपरलेटिव्हचं कंपॅरेटिव्ह करा आणि कंपॅरेटिव्ह केल्यानंतर तुम्ही काय करा,
पॉझिटिव्ह करा. अशा पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, या नियमानुसार तुम्ही सुपरलेटिव्हचं कंपॅरेटिव्ह आणि कंपॅरेटिव्हचं नंतर पॉझिटिव्ह करायचं. काय केलं तर दॅन एनी अदरऐवजी आपण नो अदर घेतलं. त्यानंतर त्याच्या पुढचा भाग घेतला बिल्डिंग इन इंडिया. त्यानंतर इज क्रियापद घेतलं. त्यानंतर विशेषण जे आहे ते ॲजमध्ये ठेवलं आणि शेवटी पहिलं नाम घेतलं. हे पॉझिटिव्हचं वाक्य तुमचं तयार झालं. अशा प्रकारे सुपरलेटिव्हचं कंपॅरेटिव्ह आणि पॉझिटिव्ह तुम्हाला बनवता आलं पाहिजे. चला आपण एक्झाम्पल्स बघूया जरा. बघा या ठिकाणी काय म्हटलं, बँगलोर इज द लार्जेस्ट सिटी इन कर्नाटका. पहिल्यांदा आपण कंपॅरेटिव्हमध्ये रूपांतर करूया. बघा पहिल्यांदा आपण काय करूया, कंपॅरेटिव्ह डिग्री. काय करायचं आहे तर विशेषण ओळखलं, लार्जेस्ट आहे द निघून जाणार आणि याच्यानंतर दॅन एनी अदर आणि याचं जे रूप आहे ते कंपॅरेटिव्ह होणार. मग काय होईल बघा, वाक्य असं होईल, बँगलोर इज द निघून गेलं, बघा लार्जेस्टचं काय होईल, लार्ज हे आणि लार्जर कंपॅरेटिव्ह रूप. त्यानंतर दॅन एनी अदर सिटी इन कर्नाटका. बघा हे झालं सी डी कंपॅरेटिव्ह डिग्री. आता पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर करूया आपण. आता आपण काय करूया, पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये रूपांतर करूया. आता खूप सोपं आहे. काय करायचं, दॅन एनी अदर आहे, ह्या दॅन एनी अदरऐवजी आपण काय घेऊया, नो अदर घेऊया, नो अदर. त्यानंतर पुढचा भाग सिटी इन इंडिया. त्यानंतर आपलं क्रियापद इज. त्यानंतर विशेषण ॲजमध्ये आपण ठेवूया. ॲजमध्ये मूळ विशेषण लार्ज, हे ER प्रत्यय काढला की मूळ विशेषण झालं लार्ज. बघा त्यानंतर पहिलं नाऊन बँगलोर. वाक्य असं आलं, नो अदर सिटी इन इंडिया ॲज लार्ज ॲज बँगलोर. लक्षात येतं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही काय करायचं आहे, कंपॅरेटिव्हचं पॉझिटिव्ह. बघा आधी पहिल्यांदा सुपरलेटिव्हचं कंपॅरेटिव्ह, कंपॅरेटिव्हचं पॉझिटिव्ह, असं ह्या पद्धतीनं तुम्ही तयार करायचं आहे. लक्षात येतं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही सगळं हे तयार केलं की तुमच्या लक्षात येईल. चला आणखी एक आपण नमुना कसा आहे याचा बघूया. बघा लार्ज. पुढं बघा, पीच ब्लेंडे ऑज द मोस्ट प्रेसियस गिफ्ट द क्युरीज हॅड रिसिव्ड. या ठिकाणी आपणाला पहिल्यांदा आपण काय करूया, विशेषण शोधूया. द मोस्ट प्रेसियस गिफ्ट. बघा द मोस्ट प्रेसियस हे विशेषण आहे. आपण पहिल्यांदा याचं सीडीमध्ये रूपांतर करूया. आहे तसं वाक्य आपण लिहूया पहिल्यांदा. बघा वेंडे ऑज, द निघून गेलं. आता मोस्ट आलं आहे म्हणजे कंपॅरेटिव्हमध्ये काय होणार, मोर आहे ते विशेषण पुढं प्रेसियस. त्यानंतर विशेषणानंतर दॅन एनी अदर, पुढचा भाग आहे तसा गिफ्ट द क्युरीज हॅड रिसिव्ड. हे झालं कंपॅरेटिव्हमध्ये. आता पॉझिटिव्हमध्ये याचं कसं रूपांतर करायचं बघा. आता पहिल्यांदा आपण काय करायचं, दॅन एनी अदर कुठं आहे त्याच्याऐवजी आपण काय घेऊया, नो अदर घेऊया. नो अदर. त्यानंतर पुढचा भाग गिफ्ट आहे तसा गिफ्ट द क्युरीज हॅड रिसिव्ड. त्यानंतर क्रियापद ऑज. त्यानंतर विशेषण ॲजमध्ये ठेवूया आणि पहिलं नाऊन जे आहे ते पीच ब्लेंडे. आता या ठिकाणी विशेषण काय आहे, मोर प्रिसियस. मग मोर निघून गेले, खाली काय राहिलं, प्रिसियस मूळ नाऊन. असं या मूळ विशेषण. या पद्धतीनं तुमचं काय होईल, वाक्य होईल. कसं होईल बघा, नो अदर गिफ्ट द क्युरीज हॅड रिसिव्ड ऑज ॲज प्रिसियस ॲज प्लीच ब्लेंडे. म्हणजे वाक्याचा अर्थ न बदलता तुम्हाला कंपॅरेटिव्ह डिग्रीचं पॉझिटिव्ह आणि सुपरलेटिव्ह डिग्रीचं कंपॅरेटिव्ह तयार करता आलं पाहिजे. चला आणखी एक उदाहरण तुमच्यासाठी बघूया.
रेडियम इज द मोस्ट पॉवरफुल रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट. पहिल्यांदा आपण सी डीमध्ये रूपांतर करूया बघा. रेडियम इज द निघून गेलं, मोस्टचं मोर होईल कंपॅरेटिव्हमध्ये, मोर पॉवरफुल दॅन एनी अदर, दॅन एनी अदर रेडिओ एलिमेंट. बघा काय वाक्य झालं, रेडियस इज मोर पॉवरफुल दॅन एनी अदर रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट. हे झालं कंपॅरेटिव्ह. आता ह्याचं आपण पॉझिटिव्ह तयार करू. याचं काय करूया आपण, पॉझिटिव्ह. दॅन एनी अदरच्या ऐवजी आपण काय घेऊया, नो अदर. नो अदर पुढचा भाग आहे तसा, रेडिओ ॲक्टिव्ह एलिमेंट क्रियापद इज ॲज पॉवरफुल, मूळ विशेषण ॲजमध्ये पॉवरफुल ॲज पहिलं नाऊन रेडियस. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही दिलेल्या डिग्रीचं सुपरलेटिव्हचं कंपॅरेटिव्ह आणि पॉझिटिव्ह या प्रकारे तुम्ही करू शकता. चला आता आपण यातला दुसरा जो प्रकार आहे तो बघूया. बघा आता काय प्रकार दुसरा कुठला यातला बघूया आपण. सुपरलेटिव्हचं पॉझिटिव्ह करताना सुपरलेटिव्हच्या वाक्यात वन ऑफ द असताना कंपॅरेटिव्ह आणि पॉझिटिव्ह डिग्रीत रूपांतर करणे. खूप महत्त्वाचे शब्द आहेत. वन ऑफ द म्हणजे दिलेल्या वाक्यात जर वन ऑफ द असेल तर अशा वाक्याचं कंपॅरेटिव्ह आणि पॉझिटिव्ह कसं करायचं. बघा एक इथं तुमच्यासमोर वाक्य आहे, मी खूप सोपं आहे बघा. दिल्ली इज वन ऑफ द ग्रेटेस्ट सिटीज इन इंडिया. आता कंपॅरेटिव्ह करताना काय करायचं, पहिल्यांदा वन ऑफ द आहे ते काढून टाकायचं, त्यानंतर विशेषणाचं कंपॅरेटिव्ह रूप बनवायचं आणि विशेषणानंतर आपण पाठीमाग बघितलं दॅन एनी घ्यायचो. आता काय घ्यायचं, वन ऑफ द आहे म्हणून दॅन मेनी. हा खूप शब्द महत्त्वाचा आहे, दॅन मेनी. बाकीचा बदल काही नाही. बघा आता आपण इथं वाक्य मी तुमच्यासमोर तयार करत आहे. दिल्ली कंपॅरेटिव्ह वाक्य तयार करत आहे मी. दिल्ली इज वन ऑफ द निघून गेलं, वन ऑफ द काय करायचं आहे, काढायचं आहे. त्यानंतर विशेषणाचं आता ग्रेटेस्ट याचं कंपॅरेटिव्ह रूप काय आहे, मूळ रूप काय ग्रेट आणि कंपॅरेटिव्हमध्ये ग्रेटर. त्यानंतर विशेषणानंतर आपण काय घेणार आहे, दॅन मेनी ऑदर. दॅन मेनी ऑदर. बघा दिल्ली इज ग्रेटर दॅन मेनी ऑदर. पुढचं आहे तसं सिटीज इन इंडिया. सिटीज इन इंडिया. हे झालं कंपॅरेटिव्हचं वाक्य. हे वाक्य कशाचं झालं, सी डी कंपॅरेटिव्ह डिग्री. लक्षात येते बदल, काही केलं नाही, फक्त आपण इथं काय केलं, एनीच्या ऐवजी काय घेतलं, मेनी घेतलं. कधी, वाक्यात वन ऑफ द असताना सुपरलेटिव्हच्या. चला आता आपण हेच वाक्य काय करूया, पॉझिटिव्हमध्ये करूया. पॉझिटिव्ह रूपांतर करताना काय करायचं आहे, आपण जे दॅन मेनी ऑदर घेतलं होतं त्याच्याऐवजी व्हेरी फ्यू घ्यायचं. त्यानंतर पुढील भाग आहे तसा घ्यायचा. त्यानंतर क्रियापद तेच घ्यायचं, म्हणजे काळ तोच, पण इथं खूप महत्त्वाचं आहे त्याचं अनेक वचनी रूप घ्यायचं आहे. बघा बदल काय होते, पॉझिटिव्ह करताना व्हेरी फ्यू घेतलं की क्रियापदाचं अनेक वचनी रूप खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर आहे तोच भाग पुढचा जो आहे तसंच विशेषण ॲजमध्ये ठेवायचं, सुरुवातीचं नाम घ्यायचं. बघा आपल्यासमोर इथं वाक्य आहे, दिल्ली इज, अगोदर आपण जे कंपॅरेटिव्ह केले त्याचं करूया. दिल्ली इज ग्रेटर दॅन एनी अदर सिटीज इन इंडिया. या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, दॅन मेनी अदर आहे, याच्याऐवजी आपण सुरुवात काय करू, व्हेरी फ्यू न करू. पुढचा भाग सिटीज इन इंडिया आहे तसंच लिहायचं, काय बदल करायचं नाही. त्यानंतर काय म्हटलंय, सिटीज इन इंडिया लिहिल्यानंतर क्रियापद तेच पण अनेक वचने. आता बघा इथं क्रियापद काय आहे, इज आहे, पण इजचं अनेक वचन काय, आर, म्हणजे काळ तोच ठेवला आहे, फक्त अनेक वचने घेतलं आहे. त्यानंतर मूळ विशेषण ॲजमध्ये ठेवूया. आता इथं काय आहे, ग्रेटर आहे, म्हणजे मूळ विशेषण काय असणार आहे, ग्रेट असणार आहे, ॲज ग्रेट ॲज. आणि सुरुवातीचं नाऊन काय आहे ते घ्यायचं आहे. सुरुवातीचं नाऊन काय आहे, दिल्ली. बघा असं पॉझिटिव्हचं वाक्य झालं, व्हेरी फ्यू सिटीज इन इंडिया आर ॲज ग्रेट ॲज दिल्ली. हे जे वाक्य तयार झालं हे पॉझिटिव्ह डिग्रीचं वाक्य तयार झालेलं आहे. थोडासा बदल आहे, कंपॅरेटिव्ह आणि सुपरलेटिव्ह करताना वन ऑफ द असताना थोडासा काय आहे,
बदल आहे. चला पुढचं आणखी एक वाक्य आपण बघूया या ठिकाणी. बघा, आदित्य इज वन ऑफ द मोस्ट ब्रिलियंट स्टुडंट्स इन द क्लास. बघा, वन ऑफ द वाक्यात आलेलं आहे आणि इथं मोस्ट आलेलं आहे. आता काय करायचं आहे बघा, वन ऑफ द आपण काढून टाकायचं, मोस्टच्या ऐवजी आपण मोर घ्यायचं आणि या विशेषणानंतर दॅन घ्यायचं. मग वाक्य तयार असं होईल, आदित्य इज वन ऑफ द निघून गेलं. मोस्ट म्हणजे इथं काय येणार कंपॅरेटिव्हमध्ये मोर, विशेषण आहे तसंच ब्रिलियंट, विशेषणानंतर दॅन. आता बघा वन ऑफ द आहे म्हटल्यावर आपण काय घेणार आहे, मेनी घेणार आहे, मेनी ऑदर, दॅन मेनी ऑदर. पुढचा भाग आहे तसा स्टुडंट्स इन द क्लास. हे झालं आपलं कंपॅरेटिव्ह. हे कसलं वाक्य झालं, कंपॅरेटिव्ह डिग्रीमध्ये. आता आपण पॉझिटिव्हमध्ये वाक्य करूया. काय करायचं आहे बघा, पॉझिटिव्हमध्ये वाक्य करताना दॅन मेनी ऑदरपासून सुरुवात करायची. तर त्या दॅन मेनी ऑदरपेक्षा ऐवजी काय घ्यायचं आहे, व्हेरी फ्यू. पुढचा भाग स्टुडंट्स इन द क्लास, विशेषण क्रियापद तेच पण अनेक वचन. इथचं अनेक वचन काय, आर. व्हेरी फ्यू स्टुडंट्स इन द क्लास आर. आता बघा ॲजमध्ये विशेषण ठेवलं आणि पहिलं नाम जे आहे ते आदित्य. आता ॲजमध्ये म्हणजे मूळ विशेषण ठेवायचं, म्हणजे काय, ब्रिलियंट. वाक्य असं तयार झालं, व्हेरी फ्यू स्टुडंट्स इन द क्लास आर ॲज ब्रिलियंट ॲज आदित्य. हे जे वाक्य आपण तयार केलं हे कशाचं तयार केलं, पॉझिटिव्ह डिग्री. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्हाला वाक्यात वन ऑफ द आलं तर तुम्ही कंपॅरेटिव्ह आधी करा, त्यानंतर पॉझिटिव्ह करा. जर कुणाला काही शंका असेल, इयत्ता 5वी ते 10वी सर्व व्याकरण 75 880 480 68 या नंबरवर संपर्क करा. लर्न विथ सोपान जाधवर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. थँक्यू व्हेरी मच.